करणार आहोत फिल्टर कॉफी विदाउट फिल्टर मशीन। ही 55% कॉफी आणि 45% चिकरी ब्लेंड फिल्टर कॉफी पावडर आहे। पहा किती फाईन पावडर आहे। हाय फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात 1 कप पाणी टाकूया। पाणी बॉईल करून घ्यायचं आहे। मार्केटमध्ये कॉफी आणि चिकरी ब्लेंडच्या वेगवेगळ्या रेशोंची पावडर मिळते। हा रेशो पाउचवर प्रिंट केलेला असतो। तुम्हाला जो ब्लेंड आवडत असेल त्याप्रमाणे पावडर घ्या। पाणी बॉईल झालं आहे, त्यात 2 टेबलस्पून फिल्टर कॉफी पावडर टाकूया। गॅसची फ्लेम बंद करूया। मिक्स करूया। 10 मिनिटं झाकून ठेवूया। 10 मिनिटं झाली आहेत, गाळून घेऊया। बोलवर चहाची गाळणी ठेवायची आहे, त्यावर असं सुती कापड ठेवायचं आहे आणि कॉफीचं मिश्रण गाळून घ्यायचं आहे। फिल्टर कॉफीचं डिकॉक्शन रेडी आहे। कॉफी बनवूया। मीडियम फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात 1 कप दूध ऍड करूया। दूध बॉईल करून घ्यायचं आहे। दूध बॉईल झालं आहे, गॅसची फ्लेम लो करूया। 2 टीस्पून साखर ऍड करूया। ह्याप्रमाणे 1 मिनिट ढवळून घेऊया। ह्याने दूध मस्त फ्रॉथी होईल। एक मिनिट झाला आहे, दूध रेडी आहे। गॅसची फ्लेम बंद करूया। फिल्टर कॉफीची मजा या डबऱ्याशिवाय अपूर्ण आहे। 2 टेबलस्पून कॉफी डिकॉक्शन टाकूया। तुम्ही याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। बॉईल केलेलं दूध टाकायचं आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। थोडं डिकॉक्शन टाकूया। मस्त फेसाळ फिल्टर कॉफी रेडी आहे।